नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. मुंबई सिंधुदुर्ग गोवा एक्सेस कंट्रोल ग्रीनफील्ड रस्ता होणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मोठी माहिती. दाभोळ समुद्रात एलईडी पुरवणाऱ्या बोटींवर कारवाई. आणि ठाकरेंसोबत असताना दत्ता सामंतांना पक्षात घेण्याचा प्रयत्न केला. उदय सामंतांचा मोठा खुलासा. आता पाहूया सविस्तर बातम्या. मुंबई सिंधुदुर्ग गोवा एक्सप्रेस कंट्रोल ग्रीनफील्ड रस्ता होणार आहे. त्याचं डीपीआरचं काम सुरू आहे, अशी मोठी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कुडाळात दिली आहे. मला वाटतं आता उदय सामंत इकडे आहेत, आपल्या माध्यमातून देखील या भागामध्ये उद्योग येत आहेत, त्याला चालना देण्याचं काम आपण करतोय. आणि म्हणून या लाल मातीमध्ये काजू, आंबा, कोकम, चिकू यावर प्रक्रिया करणारे उद्योग उभे करायचे आहेत. नारळ सुपारीतून पदरी पैसे मिळाले पाहिजेत. आणि म्हणून कोकणाचं वैशिष्ट्य आहे. कोकण हा निसर्गरम्य परिसर आहे. कोकणात मिळतं तसं जेवण संपूर्ण महाराष्ट्रात कुठंच मिळत नाही, हे देखील या ठिकाणी मी सांगू इच्छितो. मुंबईत आता सगळीकडे उकडीचा मोदक मिळतो, पण कोकणातल्या मोदकाची चव कुठंच नाही आहे. कारण फक्त खोबरं आणि गुळ घालून मोदकाला चव येत नाही, त्याला आमच्या लाडक्या बहिणींचा हात लागलेला पाहिजे, तेव्हा चव येते. आणि म्हणून या ठिकाणी गड किल्ल्यांचं पर्यटन असेल, समुद्र किनाऱ्यांचं पर्यटन असेल, खाद्य पदार्थांचं पर्यटन असेल, या सगळ्या प्रकारच्या पर्यटन वाढ झाली पाहिजे, त्यामध्ये व्यावसायिकता आली पाहिजे. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की आज कोकणामध्ये आपण कोस्टल रोडचं काम सुरू केलंय. मधले जे ब्रिज आहे 7 ब्रिजचं आपण काम सुरू करतोय. या ठिकाणी आपले रेवस ते रेडी या ठिकाणी हा कोकणाचा कोस्टल हायवे सुरू होतोय. त्याचं काम मला वाटतं सुरू आहे. उदयराव, कोकणचा आपला सागरी मार्ग त्याचं काम सुरू आहे. आता हायवे आहे, त्याचंही काम बऱ्यापैकी लवकर होत आहे. आणि आपल्याला मी सांगतो, जसा मुंबई पुणे ॲक्सेस कंट्रोल झाला, नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग झाला बाळासाहेबांच्या नावाचा, तसाच मुंबई गोवा सिंधुदुर्ग हा देखील ॲक्सेस कंट्रोल ग्रीनफील्ड रस्ता आपल्याला करायचा आहे. त्याचं डीपीआरचं काम सुरू आहे. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्याच्यामुळे या कोकणाचा जो काही विकास आहे मोठ्या प्रमाणावर होईल. जिथं कनेक्टिव्हिटी वाढली, जिथे रस्ते झाले मोठे, तिथं विकास आला. आणि म्हणूनच या ठिकाणी कोकणासाठी जेवढं आपल्याला आपण एक कुठलं महामंडळ प्राधिकरण केलंय उदयराव, कोकण विकास प्राधिकरण, त्याला देखील आपल्याला ताकद द्यायची आहे, ते देखील आपल्याला मजबूत करायचं आहे. काश्मीर येथील पहलगाम इथं पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याचा उंबरडे येथील मुस्लिम बांधवांनी निषेध केलाय. त्या हल्लेखोरांना कठोरातील कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. काय म्हणालेत मुस्लिम बांधव, पाहूया. जम्मू काश्मीर येथील पहलगाम या गावी 3 ते 4 दिवसापूर्वी जो दहशतवादी भ्याड हल्ला झाला आणि निष्पाप भारतवासियांवरती हल्ला करून जो तिथं रक्तपात घडला, या घटनेचा मुस्लिम समाजाच्या वतीने आज आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत आहोत. आज भारतावरती शोककळा पसरलेली आहे. सर्व भारतवासीय हे संतप्त आहेत. उद्रेक झालेला आहे की या ठिकाणी दहशतवादी हल्ला घडतो आणि निष्पाप आपल्या भारतवासियांचा त्या ठिकाणी प्राण जातो. 27 आमचे भारतवासीय मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यामध्ये 26 हे हिंदू बांधव होते आणि एक त्या अतिरेकांशी लढता एक मुस्लिम बांधवसुद्धा तिथे त्यालासुद्धा प्राण गेलेला आहे. आणि या सर्व घटनेचा मुस्लिम समाज म्हणून आम्ही निषेध करीत आहोत. भारत सरकारला आमची विनंती आहे की दहशतवाद्यांचे अड्डे आपण उद्ध्वस्त करा, त्यांची नाकेबंदी करा, या ठिकाणी कोंडी करा आणि संपूर्ण जे दहशतवाद माजवण्याचा प्रयत्न करतात अशा आतंकवाद्यांना आणि दहशतवाद्यांना त्यांचा बदला घेऊन त्यांचा सुद्धा बंदोबस्त करा, अशी आमच्या मुस्लिम समाजाची मागणी आहे. भारतवासीय देशवासीय म्हणून
जम्मू काश्मीर येथे पर्यटनाला गेलेले असताना छोटे छोटे मुलं, बालकं, महिला आणि पुरुष असे सगळे या ठिकाणी पर्यटनासाठी गेले असता अचानक तिथे हा दहशतवादी हल्ला झाला आणि यामध्ये 27 लोक मृत्युमुखी पडले. अतिशय वेदना या ठिकाणी सर्व भारतवासियांना झालेल्या आहेत. त्या 27 या ठिकाणी जे 27 लोकांचे प्राण गेलेले आहेत त्या सर्वांच्या दुःखामध्ये मुस्लिम समाज सहभागी आहे आणि पुन्हा अशी घटना या भारतामध्ये घडू नये त्याचा योग्य तो बंदोबस्त भारत सरकारने करावा. या घटनेनंतर लगेचच भारत सरकारने जे काही निर्णय घेतले, सिंधू जल योजना स्थगिती दिलेली आहे, पाकिस्तानच्या लोकांना 48 तासामध्ये देश सोडण्यासाठी आदेश दिलेले आहेत, अशा अनेक धोरणं भारत सरकारने या 2 दिवसामध्ये जी जाहीर केली त्याचं सुद्धा आम्ही स्वागत करतो. या ठिकाणी भारतातून पाकिस्तानवाल्यांना, पाकड्यांना पळवून लावावं, उधळून लावावं, या ठिकाणी त्यांचा इथे कोणताही संबंध येता नये अशी आमच्या मुस्लिम समाजाची मागणी आहे. आणि पुन्हा एकदा घडलेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जो काही हल्ला झाला या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात मुस्लिम समाज निषेध करत आहे. संपूर्ण या घटनेमध्ये भारतवासियांसोबत आम्ही सर्व आमच्या संवेदना आहेत आणि पुन्हा अशी घटना होऊ नये म्हणून भारत सरकारने त्याचा योग्य तो बंदोबस्त करावा अशी आमची मागणी आहे. दापोली तालुक्यातील बुरोंडी येथील समुद्रात दुसऱ्या बोटींना एलईडी लाईट पुरवणाऱ्या बोटीवर मत्स्य व्यवसाय विभागाकडून गुरुवारी रात्री कारवाई करण्यात आली आहे. या बोटीवर 2 तांडेल आणि 2 खलाशी सुद्धा आढळून आलेत. राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या निर्देशानंतर अनधिकृत मासेमारी आणि एलईडी मासेमारीवर मत्स्य व्यवसाय विभागाकडून सातत्यानं कारवाई केली जाते आहे. त्याचाच एक भाग म्हणून मत्स्य विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी मध्यरात्री सागरी माइल्समध्ये मत्स्य व्यवसाय विभागाचे सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी दीप्ती साळवी हे गस्त घालत होते. यावेळी राज्याच्या जलधी क्षेत्रासाठी परवाना असलेली नजीम अली जांभारकर यांची नौका महाराष्ट्रातील जलधी क्षेत्रात बुरोंडीसमोर अनधिकृतरित्या एलईडी लाईटचा वापर करताना सापडली. या नौकेवर नौका तांडेलसह 2 खलाशी होते. एलईडी नौकेवर कारवाई करून ही नौका जप्त करून दाभोळ बंदरात ठेवण्यात आली. त्यावर मासळी आढळून आलेली नाही. नौकेवर असणारे लाईट आणि लाईट पुरवणारी उपकरणं जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय रत्नागिरी सागर कुवेसकर आणि मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी रत्नागिरी आनंद पालव यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलबजावणी अधिकारी दीप्ती साळवी, सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी, सागरी सुरक्षा पर्यवेक्षक, सागरी सुरक्षा रक्षक, गस्ती नौका रामभद्रावरील कर्मचारी यांच्या सहकार्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. आपल्या काश्मीरमध्ये अतिरेकी घुसून आपल्या भारतीयांना 27-28 भारतीयांना बेछूट गोळीबार करून जे त्यांची निर्गुण हत्या करण्यात आली, ह्या गोष्टीचा आम्ही तीव्र शब्दात, अत्यंत तीव्र शब्दात निषेध करतोय. आणि माननीय पंतप्रधान आणि भारत सरकारला अखिल हिंदू धर्मीयांच्या वतीनं आम्ही मागणी करतोय की ह्यांना शोधून ठोका. आता पुष्कळ झाला, त्यांचं भरपूर झाला. आता तुम्ही एअर स्ट्राईक करून झालात, सर्जिकल स्ट्राईक करून झालात आणि तुम्ही दाखवलं की आम्ही हिंदू जे आहोत, की आम्ही भारतीय जे लोक आहोत ते पूर्वीचा भारत देश राहिला नाही हे दाखवूनसुद्धा आमच्या नाकावर ठिचवण्यासाठी ते आमच्या देशामध्ये येऊन हे जे काही गुन्हे करतात आणि हे काही अपराध करतात, तर ह्यांना आता कडक म्हणजे कठोरातली कठीण शिक्षा करणं अत्यंत आवश्यक होऊन बसलेलं आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी बिहारच्या आपल्या एका भाषणामध्ये सांगितलं होतं, हल्लीच सांगितलेलं आहे की अतिरेकांना आम्ही मातीत गाडून टाकू. आणि तो शब्द आपला त्यांनी आता खरं करून दाखवला पाहिजे. कारण ही वेळ आलेली आहे आणि ह्या अतिरेकांबद्दल संताप तमाम हिंदू बांधवांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. कारण अतिरेकांना जात नसतो, अतिरेकांना धर्म नाही असं म्हटलं जातं. मग अतिरेकांना जात नाही, धर्म नाही, तर त्या ज्यांच्यावर गोळीबार केला त्यांना धर्म विचारून त्यांच्याकडे त्यांना गोळीबार करणं हे कितपत योग्य आहे. म्हणजे हा धर्मांधपणा आहे आणि हा धर्मांधपणा संपवला पाहिजे. सनातन सात्विक आहे पर कायर नाही. ही वेळ आता येऊन टेपलेली आणि ती वेळ आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि भारत सरकारने करून दाखवावी अशी सगळ्या हिंदू बांधवांची मागणी आहे आणि ते करून दाखवतील अशी अपेक्षा ठेवूया. नाहीतर फक्त घोषणा होतील, उपयोग काहीच होणार नाही. याच्या पुढची भारत देशाची जी परिस्थिती आहे ती अत्यंत बिकट होऊन जाईल. कारण ह्या अतिरेक्यांचं आता धैर्य वाढलेलं आहे. पाकिस्तानमध्ये धमक्या, गिदड धमकी ज्याला म्हणतात तशा प्रकारच्या धमक्या येऊ लागलेल्या आहेत. म्हणजे चूक त्यांनी करायची
आणि आम्हालाच परत धमकी द्यायची, तर ही धमकी किती महागात पडू शकते हे मोदीजींनी दाखवावं अशी तमाम हिंदू बांधवांची मागणी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरद पवार हे सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावर आले होते. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी शरद पवार यांची भेट घेतली. पुष्पगुच्छ आणि शाल घालून त्यांचा सन्मान केला. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत, प्रसाद रेगे आदी पदाधिकारी उपस्थित होते. महसूल विभागांतर्गत क्षेत्रीय स्तरावर ग्रामीण भागात सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी यांचे महसूल विभागाशी संबंधित दैनंदिन प्रश्नांचे निराकरण करणं, जनतेच्या तक्रारी महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम आणि गतिमान करण्याचा विचार आहे. या दृष्टीनं राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान याचं आयोजन करण्यात आलं होतं. 25 एप्रिलला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर इन्सुली शाळा नंबर 1 इथं पार पडलं. यावेळी नागरिकांना आवश्यक असलेल्या दाखल्यांचं वितरण करण्यात आलं, तसेच त्यांच्या प्रश्नांचं निराकरण करण्यात आलं. यावेळी क्षेत्रफळ मंडळ अधिकारी आणि क्षेत्रफळ मंडळातील सर्व ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक तसेच निगुडे, इन्सुली, क्षेत्रफळ गावचे सरपंच, मंडळातील सर्व गावचे पोलीस पाटील, इन्सुली गावचे सामाजिक कार्यकर्ते, नारायण राणे आणि गावचे ग्रामस्थ उपस्थित होते. वैभववाडी तालुका पत्रकार समितीच्या तालुका अध्यक्षपदी प्रकाश काळे यांची बिनविरोध निवड झाली आहे, तर सचिवपदी मारुती कांबळे, उपाध्यक्ष मोहन पडवळ यांची निवड करण्यात आली आहे. निवडणूक निरीक्षक आनंद लोके, गणेश शेट्टे यांच्या उपस्थितीत ही निवड प्रक्रिया पार पडली. जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं जिल्ह्यातील सर्व तालुक्यांच्या समितीच्या निवडणुका जाहीर करण्यात आल्या होत्या. त्यानुसार वैभववाडी तालुका समितीची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. याकरिता निवडणूक निरीक्षक परिषदेचे प्रतिनिधी गणेश शेट्टे आणि जिल्हा उपाध्यक्ष आनंद लोके उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत तालुका समितीची सर्वसाधारण सभा पार पडली. या सभेत सर्वानुमते नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये तालुकाध्यक्ष प्रकाश काळे, उपाध्यक्ष मोहन पडवळ, सचिव मारुती कांबळे, सहसचिव स्वप्नील कदम, खजिनदार प्राध्यापक सुरेश पाटील, सदस्य एकनाथ पवार, उज्ज्वल नारकर, किशोर जैतापकर, नरेंद्र कोलते, श्रीधर साळुंखे, महेश रावराणे यांची निवड करण्यात आली. 5 स्टार नेत्यांचा जमाना आता गेलाय. आता जनतेला फील्डवर काम करणारा नेता हवाय, असा टोला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विरोधकांना लगावलाय. त्यांचा रोख नेमका कोणावर होता पाहूया. या ठिकाणी मी एवढंच सांगतो की लोकांना घरात बसलेला नाही,
तर लोकांच्या दारात जाऊन काम करणारा कार्यकर्ता आवडतो. बाळासाहेब म्हणायचे, घरात नाही तर लोकांच्या दारात जाऊन संवाद साधणारा, काम करणारा कार्यकर्ता मला पाहिजे. आणि म्हणून जनतेला देखील जनतेमध्ये मिसळून काम करणारा, त्यांचे प्रश्न सोडवणारा नेता पाहिजे. आणि म्हणूनच आता 5 स्टार नेत्यांचा जमाना गेलाय. आता लोकांना काम करणारा कार्यकर्ता पाहिजे. रस्त्यावर उतरून लोकांमध्ये जाऊन काम करणारा पाहिजे. शेतावर जाणारा, बांधावर जाणारा, लोकांची गाराणी ऐकणारा पाहिजे. मला एवढा अभिमान आहे की जगाच्या पाठीवर असा कुठलाही मुख्यमंत्री नसेल की माझ्याकडे पत्र घेऊन आला मुख्यमंत्री सहायता निधी किंवा इथं कुठलंही, आणि गर्दीत मी असलो तर स्वतःची पाठ करून त्या पाठीवर देखील मी त्या पत्रावर सही केलेली आहे. पाकिस्तान चोर है, गली गली में शोर है, पाकिस्तान चोर है, शोर है, पाकिस्तान चोर है, गली गली में शोर है, पाकिस्तान चोर. विश्व हिंदू परिषद सकल हिंदू समाज देशप्रेमी नागरिकांच्या वतीनं पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत पाकिस्तानचा ध्वज जाळण्यात आला. काश्मीरमधील पहलगाममध्ये पाकिस्तान पुरस्कृत लष्कर-ए तोबाच्या संबंधित आतंकवाद्यांनी धर्माची विचारणा करून 26 निरपराध हिंदूंची गोळ्या घालून हत्या केली, उद्दामपणे महिलांशी वागणूक केली. त्याचा निषेध नोंदवत पाकिस्तानचा ध्वज जाळून शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पाकिस्तान चोर है, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. संध्याकाळी गांधी चौक इथं विश्व हिंदू परिषद सकल हिंदू समाजाच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला. पाकिस्तानचा राष्ट्रध्वज जाळत हिंदू बांधवांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. पाकिस्तान कमर में लुंगी मुंह में पान, बच्चा बांधे पाकिस्तान, कमर में लुंगी मुंह में पान, बच्चा बांधे पाकिस्तान. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाक विरोधात देशभक्तांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी सकल हिंदू समाजाचे जिल्हाध्यक्ष सीताराम गावडे, विश्व हिंदू परिषदेचे सावंतवाडी प्रखंड मंत्री विनायक रांगणेकर, माजी नगरसेवक मनोज नाईक, आनंद नेवकी, विलास जाधव, स्वराज्य संघटनेचे राजू कासकर, श्रीपाद सावंत, दिलीप भालेकर, दिनेश गावडे, अरुण वझे, सौ रांगणेकर, मोहिनी मडगावकर, मेघना साळगावकर, मेघना राऊळ, सुकन्या टोपले, श्रीशा कुलकर्णी आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कश्मीर हो या गुवाहाटी, कश्मीर किसका है? एक धक्का जोर से दो. तुमचा धर्म काय असं विचारून जे टिपून पाहण्यात आलेलं आहे. अगदी 8 दिवसाच्या नवदाम्पत्याला तिच्या नवऱ्याला समोर मारला, ते समोरचं दृश्य पाहून मन हेलावून जातं आणि या पाकिस्तानच्या लांड्यांचे त्याच ठिकाणी गळे चिरावे असे वाटतात. असं प्रत्येक हिंदूचं रक्त सळसळलं पाहिजे अशी ही घटना आहे. किती दिवस आम्ही हा पाकिस्तानच्या मुसळ्यांचा अतिरेक सहन करायचा. जिकडे जावं तिकडे यांचा अतिरेक असतो. कुठे कुठे म्हणून आम्ही भागायचं. भाईचारा म्हणून आमचा यांनी चारा बनवलेला आहे. भाईचारा किती दिवस सांभाळायचं हा आता एक प्रश्न पडलेला आहे. तर माझ्या तमाम हिंदू मानवांना, माझे हिंदू सकल हिंदू समाजाचा अध्यक्ष या नात्याने माझी विनंती आहे, यापुढे हा भाईचारा वगैरे काही नाही. या सापाला कितीही दूध पाजलं तरी हा साप दंश हा करणारच. त्यामुळे या सापाला वेळीच ठेचणं गरजेचं आहे. आपण कुठे काय करतो, कुठे जातो, कोणाच्या रिक्षेत बसतो, कोणाकडे काय घेतो, कोणाकडे काय खातो, याचाही विचार करणं आता हिंदूने गरजेचं आहे. कारण जर धर्म विचारून आमच्या हिंदूंना जर मारलं जात असेल तर आपण जात विचारून प्रत्येकाकडे व्यवहार करणं गरजेचं आहे असं या ठिकाणी तुम्हाला मी नमूदपणे सांगतो, विनम्रपणे सांगतो. त्यामुळे ज्या ठिकाणी आज पाकिस्तानचा अतिरेक झालेला आहे, धर्म विचारून करतात, म्हणून आपण जात विचारून करायला पाहिजे. आता त्यांचा धर्म आणि जात दोन्ही बघूया आपण. आणि धर्म विचारून त्यांनी आपल्याला हिंदूंना मारलं, त्यांचा धर्म काय आहे हे आपण पाहूया आणि यापुढे व्यवहार करताना तशा पद्धतीने करूया हे या ठिकाणी विनम्रपणे नमूद करतो. आणि ज्या आमच्या हिंदू बांधवांना जी आता 26 लोक शहीद झालेली आहेत त्यांना शहीदच म्हणायला पाहिजे, शहीद झालेली आहेत आणि त्यांचं दुःख डोंगरा एवढं दुःख आहे. ते दुःख आम्ही श्रद्धांजली वाहून या ठिकाणी ते परिपूर्ण होणार नाही. तरीही प्रत्येक हिंदू बांधवाने या आता मुसलमानांना, जे पाकिस्तानी मुसलमान आहे, भारतात राहून जे पाकिस्तानचा विजय आहे असं म्हणतात, पाकिस्तानचे जे भारतात राहून ठेवतात,
त्यांना इथे राहण्याचा नैतिक अधिकार नाही, अशा मुसलमानांना, अशा लांड्यांना या देशातून हद्दपार केलंच पाहिजे. जागो तो एक बार हिंदू जागो तो, जागी थी झांसी की रानी, अकेली थी पर हार न मानी, चमक उठी तलवार जागो जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो, हरो हरो पाकिस्तान, गली गली में शोर है, गली गली में शोर है. जम्मू काश्मीर मधील पहलगाम येथे नवविवाहित आणि निहत्या हिंदू भाविकांवर धर्माच्या आधारावर दहशतवादी हल्ला करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो. ही केवळ एक हत्या नाही तर एका विशिष्ट समुदायाला लक्ष्य करून दहशत निर्माण करण्याचा घृणास्पद प्रयत्न आहे. या घटनेने पुन्हा एकदा हे सिद्ध केले आहे की धर्मांध दहशतवाद्यांना माणुसकीची कोणतीही किंमत नाही. निहत्या आणि निष्पाप लोकांवर हल्ला करणे हे त्यांच्या क्रूरतेचे लक्षण आहे. हिंदूंनी आता जागे होण्याची वेळ आली आहे. ही पहिलीच घटना नाही आणि जर आपण आता एकजूट झालो नाही तर अशा घटना वारंवार घडण्याची शक्यता आहे. केवळ निषेध करून थांबणे पुरेसे नाही तर या दहशतवादी विचारसरणीचा आणि त्यांच्या समर्थकांचा एकत्रितपणे प्रतिकार करणे आवश्यक आहे. आम्ही सरकारला आणि सुरक्षा यंत्रणांना मागणी करतो की या हल्ल्यातील दोषींना कठोर शासन करावे आणि भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी ठोस उपाययोजना करावी. यासोबतच हिंदू समाजाने आता एकजूट दाखवण्याची गरज आहे. आपण भयभीत न होता संघटित होऊन आपल्या हक्कांसाठी आणि सुरक्षिततेसाठी आवाज उठवला पाहिजे. जशास तसे उत्तर देण्याचा प्रयत्न करणे ही काळाची गरज आहे. तरच या दहशतवाद्यांना आणि त्यांच्या समर्थकांना योग्य संदेश जाईल. या दुःखाच्या क्षणी एकजूट होऊया आणि दहशतवादाविरुद्ध निर्णायक लढाई लढण्यास निर्धार करूया. हिंदू एकता जिंदाबाद. विरोधक आता बदनामी करतायत तरी हरकत नाही. माझा पराभव करण्यासाठी तुम्हाला 25 वर्ष वाट पाहावी लागेल असं म्हणत आमदार निलेश राणेंनी विरोधकांना इशारा दिलाय. खरी तर ही आभार यात्रा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे. आज त्याचा एक अध्याय म्हणून आभार सभा ही आपल्या सिंधुदुर्गामध्ये होते. सिंधुदुर्गामध्ये होत असताना सगळ्यांनीच ज्या गोष्टीचा उल्लेख केला ते म्हणजे काश्मीरला जे घडलं त्यासाठी शिंदे साहेब तिकडे गेले होते. त्यांची विचारपूस करण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी. आणि महाराष्ट्र हा कुठल्याही राज्यात जरी असला तरी शिंदे साहेब त्यांना एकटं सोडणार नाही. त्यांना असं वाटणार नाही की ते बेसावध आहेत, असं त्यांना कधीच वाटू देणार नाहीत. म्हणून शिंदे साहेब काल रात्रीपासून तिकडे आहेत. याला उशीर झाला या गोष्टीची जाणीव आहे. या कार्यक्रमाला सामंत साहेब अनेक लोक टीका करतील, त्यामध्ये काही पत्रकारही असतील, पण काही हरकत नाही. 23 ऑक्टोबर 2024 मध्ये माझा या पक्षामध्ये प्रवेश झाला. त्यानंतर दत्ताजी सामंत साहेब माझ्यासोबत आले. साहेब त्या दिवसापासून ते आतापर्यंत आम्ही दोघे एक दिवसही आम्ही सुट्टी घेतली नाही. पक्ष आमचा कसा वाढेल, शिवसेना कशी वाढेल, गावागावात कशी वाढेल यासाठी दिवस रात्र आम्ही मेहनत करत राहिलो. आज हे काय चित्र आपल्याला जे दिसतंय हे काय साहेब 2-3 महिन्यामध्ये उभं राहिलेलं नाही. अनेक वर्षांचे ते कष्ट आहेत. 10 वर्ष आम्ही ह्या मतदारसंघामध्ये या जिल्ह्यामध्ये काढलेली आहेत. दिवस बघितला नाही, रात्र बघितलं नाही, समोर कोण आहे बघितलं नाही. किती मोठा दिग्गज असला तरी मी पण काही कमी नाही असे समजणारे आम्ही शिवसैनिक तेव्हापासून ते आतापर्यंत आम्ही लढतच राहिलो. दुसरं काय होतं आमच्या नशिबामध्ये? दुसरं होतं काय आमच्या नशिबामध्ये? आणि म्हणून सहज काय मिळालं नाही. कर्ण हा कुठल्या बाजूला होता तो नंतरचा भाग आला, पण त्याच्या आयुष्यामध्ये जसा संघर्ष आला आमच्या आयुष्यामध्ये तसा संघर्ष सातत्याने. कधी सहज कुठली गोष्ट मिळाली नाही. आज पण बघा
5 महिने आम्ही इथे जी काय मेहनत घेतली, जे काय कष्ट घेतले, पक्ष उभा केला गावागावामध्ये, साहेब इतर सगळे पक्ष बिथरले की हा कुठला पक्ष हे लोक बांधतायत, हा जर पक्ष बांधला गेला तर इतर कुठल्या पक्षाला संधी मिळणार नाही, असा पक्ष साहेब आम्ही इकडे उभा केला, असा पक्ष आम्ही इकडे उभा केला. आज टीका चारी बाजूनी होते, कुठल्या तरी जुन्या केसेस काढल्या जात आहेत, पत्रकारी त्यांच्या काही पत्रकारी आहेत खतपाणी घालणारे, जुन्या केसेस काढल्या जाय. कसा तरी निलेश राणे बदनाम झाला पाहिजे, कसा तरी शिवसेना बदनाम झाली पाहिजे. किती जरी बदनाम केलं तरी मी सामंत साहेब तुम्हाला आज या व्यासपीठावरून सांगतो, ते जे विरोधक माझ्यावर टीका करतायत, तुम्हाला 25 वर्ष वाट बघावी लागेल. मला इकडे परत पराभूत करण्यासाठी 25 वर्ष तुम्हाला वाट बघावी लागेल. तुम्हाला मी लोकप्रतिनिधी व्हायला देणार नाही. या जिल्ह्यातून तरी होणार नाही, कुठून तरी आयात करून काय जर आणलं तर मला माहित नाही, पण या जिल्ह्यातून निवडून याल अशी परिस्थितीच आम्ही ठेवणार नाही. एवढंही विरोधकांनी लक्षात ठेवावं. असेच झालेलो नाही, कोणी आम्हाला खुर्ची खेचून दिलेली नाही. कष्टाने आलेलो आहे, मेहनतीने आलेलो आहे, स्वतःला बदलून आलेलो आहे. खस्ता खाल्लेले आहेत, लोकांसाठी खस्ता खाल्लेले आहेत. कोणी सांगितलं स्वभाव बदलला, कोणी सांगितलं स्वतःला बदल, तेही बदलला. कशासाठी? माझ्या या सिंधुदुर्गासाठी. सामंत साहेब, या सिंधुदुर्गाने आमच्या राणे कुटुंबाला जे दिवस दाखवले, करायचं तर त्यांच्यासाठी करायचं, आणि जोपर्यंत जीवात जीव आहे करणार तर सिंधुदुर्गासाठीच करणार, इतर कोणासाठीही नाही. कुडाळातील आभार यात्रेत शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांचं आमदार निलेश राणेंनी कौतुक केलंय. मंत्री उदय सामंतांनी त्यांच्यावर लक्ष देण्याची विनंती केली आहे. सामंत साहेब, जाता जाता फक्त अजून एक माझा मेसेज शिंदे साहेबांकडे द्या, तो म्हणजे आमच्या दत्ता सामंत साहेबांचा. या माणसाने रक्ताचं पाणी केलं या कार्यक्रमासाठी. एकदा खरोखरच या माणसाचं योगदान कुठे फुकट जायला नको, म्हणून मी मनापासून माझी इच्छा होती की सामंत साहेबांनी भाषण करावं तर ते शिंदे साहेबांसमोर करावं. पण आता ठीक आहे, एक तरी सामंत शिंदे साहेबांसमोर करणारच आहे भाषण, म्हणून आमच्या ह्या सामंत साहेबांवर लक्ष द्या. साहेब रक्ताचं पाणी करतायत. अनेकांना शंका झाली आहे, अनेकांना आता वांदे झालेत की आता होणार काय. निलेश आणि उदय सामंत आहेतच, दत्ता सामंत आता एकत्र असे घुसतायत गावागावामध्ये. आता आपल्याला कुठे स्थान नाही. इथं फक्त सुरुवात आहे साहेब, इथं फक्त सुरुवात आहे. हा सगळा काबीज केल्याशिवाय आम्ही दोघांनी व्यासपीठ गप्प बसणार नाही. मी तुम्हाला आज या व्यासपीठावरून शब्द देतो. आमदार निलेश राणेंनी कुडाळातील आभार यात्रेत उद्योग मंत्री उदय सामंत यांचेही आभार मानलेत. काय म्हणालेत निलेश राणे पाहूया. आज खरं तर भाषण सामंत साहेब शिंदे साहेबांसमोरच करायचं होतं, पण जोपर्यंत तुम्ही आहात मला कसलीच काळजी नाही. माझा शब्द हा शिंदे साहेबांपर्यंत तुम्ही 100% पोहोचवाल याची खात्री माझ्या मनामध्ये आहे. माझ्या बंधूंसारखे आहात. मी मगाशीच कोणाला तरी सांगत होतो, काल पण कोणाला तरी सांगितलं, मी या सरकारमध्ये दुसरं कोणालाच फोन लावत नाही. मी फक्त उदय सामंतांना फोन लावतो, बाकी कोणालाच फोन लावत नाही. कधी कोणाकडे जात नाही. मदत मागितली तर ह्या माणसाकडे मागतो, काय विचारायचं झालं तर ह्या माणसाला विचारतो, दुसरं कोणाकडे जात नाही. कधी जायची गरजच पडली नाही. म्हणून सामंत साहेब असंच प्रेम आमच्यावर ठेवा, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यावर ठेवा. तुमच्याकडे MIDC खातं आहे, तुम्ही नेहमी सांगता निलेश राणे फिरून फिरून महाराष्ट्राचं सगळं बोलतील पण येतील परत कुडाळ मालवणवरच. म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय, तुमच्याकडे MIDC खातं आहे साहेब. तुम्ही मला मागे सांगितलं होतं निलेश तू काहीतरी मी तुला द्यायचं आहे, ते आज घोषणा करायची. आजचाच तो दिवस आहे आणि तो दिवस आज आलेला आहे. मी मनापासून साहेब आपले आभार व्यक्त करतो. शिंदे साहेबांसाठी जे काय आपण थांबलात, आपण तिकडे एक कोपऱ्यामध्ये थांबलात, मला माहित नाही तुम्ही कशासाठी आलात, सभेसाठी आलात की कशासाठी तिथे थांबलात. या इकडे येऊन बसा आणि शिंदे साहेबांचं मार्गदर्शन ऐका. मी आपल्याला शेवटची विनंती करतो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आभार यात्रा सुरू आहे. यामध्ये आमदार निलेश राणेंनी दमदार भाषण केलं. हे भाषण अवघ्या 6 मिनिटांचं होतं, मात्र त्यांनी त्या कमी वेळेत सभा गाजवली. पाहूया. खरी तर ही आभार यात्रा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे. आज त्याचा एक अध्याय म्हणून आभार सभा ही आपल्या सिंधुदुर्गामध्ये होते. सिंधुदुर्गामध्ये होत असताना सगळ्यांनीच ज्या गोष्टीचा उल्लेख केला ते म्हणजे काश्मीरला जे घडलं त्यासाठी शिंदे साहेब तिकडे गेले होते. त्यांची विचारपूस करण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी. आणि महाराष्ट्र हा कुठल्याही राज्यात जरी असला तरी शिंदे साहेब त्यांना एकटं सोडणार नाही.
त्यांना असं वाटणार नाही की ते बेसावध आहेत, असं त्यांना कधीच वाटू देणार नाहीत. म्हणून शिंदेसाहेब काल रात्रीपासून तिकडे आहेत. याला उशीर झाला, या गोष्टीची जाणीव आहे. या कार्यक्रमाला सामंतसाहेब अनेक लोक टीका करतील, त्यामध्ये काही पत्रकारही असतील, पण काही हरकत नाही. 23 ऑक्टोबर 2024 मध्ये माझा या पक्षामध्ये प्रवेश झाला. त्यानंतर दत्ताजी सामंतसाहेब माझ्यासोबत आले. साहेब, त्या दिवसापासून ते आत्तापर्यंत आम्ही दोघे एक दिवसही आम्ही सुट्टी घेतली नाही. पक्ष आमचा कसा वाढेल, शिवसेना कशी वाढेल, गावागावात कशी वाढेल, यासाठी दिवस रात्र आम्ही मेहनत करत राहिलो. आज हे काय चित्र आपल्याला जे दिसतंय, हे काय साहेब 2-3 महिन्यामध्ये उभं राहिलेलं नाही. अनेक वर्षांचे ते कष्ट आहेत. 10-10 वर्ष आम्ही ह्या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये काढलेली आहेत. दिवस बघितलं नाही, रात्र बघितलं नाही, समोर कोण आहे बघितलं नाही. किती मोठा दिग्गज असला तरी मी पण काही कमी नाही असे समजणारे आम्ही शिवसैनिक तेव्हापासून ते आत्तापर्यंत आम्ही लढतच राहिलो. दुसरं काय होतं आमच्या नशिबामध्ये? दुसरं होतं काय आमच्या नशिबामध्ये? आणि म्हणून सहज काय मिळालं नाही. कर्ण हा कुठल्या बाजूला होता तो नंतरचा भाग आला, पण त्याच्या आयुष्यामध्ये जसा संघर्ष आला, आमच्या आयुष्यामध्ये तसा संघर्ष सातत्याने, कधी सहज कुठली गोष्ट मिळाली नाही. आज पण बघा, 5 महिने आम्ही इथे जी काय मेहनत घेतली, जे काय कष्ट घेतले, पक्ष उभा केला गावागावामध्ये. साहेब, इतर सगळे पक्ष बिथरले की हा कुठला पक्ष हे लोक बांधतायत, हा जर पक्ष बांधला गेला तर इतर कुठल्या पक्षाला संधी मिळणार नाही, असा पक्ष साहेब आम्ही इकडे उभा केला. आज टीका चारी बाजूनी होते. कुठल्या तरी जुन्या केसेस काढल्या जात आहेत. पत्रकारी, त्यांच्या काही पत्रकारी आहेत खतपाणी घालणारे, जुन्या केसेस काढल्या जाय. कसा तरी निलेश राणे बदनाम झाला पाहिजे, कसा तरी शिवसेना बदनाम झाली पाहिजे. किती जरी बदनाम केलं तरी मी सामंतसाहेब तुम्हाला आज या व्यासपीठावरून सांगतो, ते जे विरोधक माझ्यावर टीका करतायत, तुम्हाला 25 वर्ष वाट बघावी लागेल. मला इकडे परत पराभूत करण्यासाठी 25 वर्ष तुम्हाला वाट बघावी लागेल. तुम्हाला मी लोकप्रतिनिधी व्हायला देणार नाही. या जिल्ह्यातून तरी होणार नाही. कुठून तरी आयात करून काय जर आणलं तर मला माहित नाही, पण या जिल्ह्यातून निवडून याल अशी परिस्थितीच आम्ही ठेवणार नाही. एवढंही विरोधकांनी लक्षात ठेवावं. असेच झालेलो नाही, कोणी आम्हाला खुर्ची खेचून दिलेली नाही. कष्टाने आलेलो आहे, मेहनतीने आलेलो आहे, स्वतःला बदलून आलेलो आहे. खस्ता खाल्लेले आहेत, लोकांसाठी खस्ता खाल्लेला आहेत. कोणी सांगितलं स्वभाव बदलला, कोणी सांगितलं स्वतःला बदल, तेही बदलला. कशासाठी? माझ्या या सिंधुदुर्गासाठी. सामंतसाहेब, या सिंधुदुर्गाने आमच्या राणे कुटुंबाला जे दिवस दाखवले, करायचं तर त्यांच्यासाठी करायचं. आणि जोपर्यंत जीवात जीव आहे, करणार तर सिंधुदुर्गासाठीच करणार, इतर कोणासाठीही नाही. कारण का 10 वर्षानंतर कुठला माजी खासदार 10 वर्षानंतर कुठे आहे महाराष्ट्रामध्ये शोधून सापडणार नाही. पण ह्या निलेश राणेला 10 वर्षाच्या वनवासानंतर जर कोणी जिवंत केला असेल तर तो माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याने केला. आणि मग काही लोक म्हणतात निलेश राणे आता दुसऱ्या पक्षात जाणार. आयुष्यात कधी जाणार नाही. ज्या शिंदे साहेबांनी ह्या कपाळाला गुलाल लावला, 10 वर्षाच्या ह्या कपाळाला गुलाल लागला नव्हता, ते शिंदे साहेबांनी लावला. हा उपकार त्यांचा मी कधी आयुष्यात विसरणार नाही. कशाला जाऊ मी दुसरीकडे? अरे घरी बसीन, पण माझ्या शिंदे साहेबांना सोडणार नाही, कधी सोडणार नाही. अहो, ज्यांनी वाळीत टाकला होता, निलेश राणे संपला सांगितला होता, निलेश राणेला परत जिवंत कोणी केला, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं निलेश मी तुलाच तिकीट देणार. तिकीट तर दिली, जिंकून पण आणलं. ती किमय आमच्या शिंदे साहेबांची आहे. आणि म्हणून आज खरं तर भाषण सामंतसाहेब शिंदे साहेबांसमोरच करायचं होतं, पण जोपर्यंत तुम्ही आहात मला कसलीच काळजी नाही. माझा शब्द हा शिंदे साहेबांपर्यंत तुम्ही 100% पोहोचवाल याची खात्री माझ्या मनामध्ये आहे. माझ्या बंधूंसारखे आहात. मी मगाशीच कोणाला तरी सांगत होतो, काल पण कोणाला तरी सांगितलं, मी या सरकारमध्ये दुसरं कोणालाच फोन लावत नाही. मी फक्त उदय सामंतांना फोन लावतो, बाकी कोणालाच फोन लावत नाही. कधी कोणाकडे जात नाही. मदत मागितली तर ह्या माणसाकडे मागतो, काय विचारायचं झालं तर ह्या माणसाला विचारतो, दुसरं कोणाकडे जात नाही.
कधी जायची गरजच पडली नाही. म्हणून सामंत साहेब असंच प्रेम आमच्यावर ठेवा, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यावर ठेवा. तुमच्याकडे MIDC खातं आहे, तुम्ही नेहमी सांगता निलेश राणे फिरून फिरून महाराष्ट्राचं सगळं बोलतील पण येतील परत कुडाळ मालवणवरच. म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय, तुमच्याकडे MIDC खातं आहे साहेब. तुम्ही मला मागे सांगितलं होतं निलेश तू काहीतरी मी तुला द्यायचं आहे, ते आज घोषणा करायची. आजचाच तो दिवस आहे आणि तो दिवस आज आलेला आहे. मी मनापासून साहेब आपले आभार व्यक्त करतो. शिंदे साहेबांसाठी जे काय आपण थांबलात, आपण तिकडे एक कोपऱ्यामध्ये थांबलात, मला माहित नाही तुम्ही कशासाठी आलात, सभेसाठी आलात की कशासाठी तिथे थांबलात. या इकडे येऊन बसा आणि शिंदे साहेबांचं मार्गदर्शन ऐका. मी आपल्याला शेवटची विनंती करतो, कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यावर आपण इकडे आलेलो आहे. इथे ह्या कार्यक्रमामध्ये सामंत साहेब जाता जाता फक्त अजून एक माझा मेसेज शिंदे साहेबांकडे द्या, तो म्हणजे आमच्या दत्ता सामंत साहेबांचा. या माणसाने रक्ताचं पाणी केलं ह्या कार्यक्रमासाठी. एकदा खरोखरच या माणसाचं योगदान कुठे फुकट जायला नको. म्हणून मी मनापासून माझी इच्छा होती की सामंत साहेबांनी भाषण करावं तर ते शिंदे साहेबांसमोर करावं. पण आता ठीक आहे, एक तरी सामंत शिंदे साहेबांसमोर करणारच आहे भाषण. म्हणून आमच्या ह्या सामंत साहेबांवर लक्ष द्या साहेब. रक्ताचं पाणी करतायत. अनेकांना शंका झाली आहे, अनेकांना आता वांदे झालेत की आता होणार काय. निलेश आणि उदय सामंत आहेतच, दत्ता सामंत आता एकत्र असे घुसतायत गावागावामध्ये. आता आपल्याला कुठे स्थान नाही. ही तर फक्त सुरुवात आहे साहेब, ही तर फक्त सुरुवात आहे. हा सगळा काबीज केल्याशिवाय आम्ही दोघांनी हे व्यासपीठ गप्प बसणार नाही. मी तुम्हाला आज या व्यासपीठावरून शब्द देतो. आणि साहेब आपण आलात, मला कालपासून या कार्यक्रमासाठी जर कोण धीर देत असेल तर सामंत साहेब तुम्ही देताय. मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. शिंदे साहेबांचं या जिल्ह्यामध्ये स्वागत करतो, माझ्या मतदारसंघामध्ये स्वागत करतो. आमदार निलेश राणे भावनिक संवेदनशील आहेत असं आमदार निवडलेले कुडाळ मालवणवासीय भाग्यवान आहेत असे कौतुकोद्गार मंत्री उदय सामंत यांनी काढले. निलेश राणे जर अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत तर त्यांना कुठच्या ना कुठच्या समस्येमध्ये अडकून ठेवून आपण आपला कार्यभार चालवावा ही देखील काही लोकांची अतिशय वाईट प्रवृत्ती असते. गेले 3-4 महिने ज्या पद्धतीनं तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, मी आज 100% मी देखील सिंधुदुर्गातला आहे. मी आज तुम्हाला प्रामाणिकपणानं सांगतो की भविष्याच्या कालावधीमध्ये नियती त्यांना माफ करणार नाही. कार्यकर्ते तर करणारच नाहीत, परंतु नियती देखील त्यांना माफ करणार नाही. अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण हे सिंधुदुर्गानं आणि कोकणाने कधी बघितलेलं नव्हतं. काही संबंध नसताना काही गोष्टी घडवायच्या. एखादी दुर्घटना घडल्यानंतर, काही गोष्ट घडल्यानंतर त्याला थेट निलेश राणेंचा संबंध जोडायचा. हे तुमची राजकीय कारकीर्द थांबवण्यासाठी जर कोण करत असतील तर आज या सभेनं तुम्ही उत्तर दिलेलं आहे. सिंधुदुर्गवासीय जर पाठी कोणाच्या असतील तर ते निलेश राणेंच्या आहेत, हे आज या सभेनं सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही सगळ्यांनी निलेशजींना सांगितलं. मला आठवतो तो दिवस ज्यावेळी निलेशजींचं तिकीट फायनल झालं, उमेदवारी फायनल झाली, त्यावेळी निलेशजी आपल्याला आठवत असेल, शिंदेसाहेब तुम्ही आणि मी वर्षा बंगल्यावर एकत्र होतो आणि शिंदेसाहेबांनी निलेशजींना सांगितलं मला तुझ्याकडनं काहीच नको, फक्त एक शब्द पाहिजे. एकनाथ शिंदे वडिलांप्रमाणे तुझ्या पाठी ठामपणानं उभं राहील, परंतु एकच गोष्ट की आजपासून संयम ठेवायचा आणि जर संयम ठेवलास तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा नेता म्हणून 100% तुझं कर्तृत्व उदयाला येईल. हे निलेशजींना त्यांनी सांगितलं. आणि मला आठवतं निलेशजींनी देखील त्याच टेबलवर एकनाथ शिंदे साहेबांना शब्द दिला की साहेब शिवसेनेला सोडाच, पण तुम्हाला दुःख वाटेल असं कुठचंही काम निलेशजी करणार नाहीत. पण कोणाला दुःख वाटेल असं काम निलेशजींनी केलेलंच नाही. त्यांचा स्वभाव परखड आहे. ते ज्याच्या मागे उभं राहतात, ताकदीनं उभं राहतात. हा अनुभव मी देखील घेतलेला आहे. उद्योग मंत्री उदय सामंतांनी कुडाळात मोठी घोषणा केली आहे. आमदार निलेश राणेंना दिलेल्या आश्वासनाप्रमाणे त्यांनी ही घोषणा केली. आणि मी नेहमी सांगतो, ज्याचा उल्लेख निलेशजींनी या ठिकाणी केला, की ते महाराष्ट्रावर काही बोलू देत, ते पुण्या मुंबईवर काही बोलू देत, पण शेवटी येतात सिंधुदुर्गावर. आणि सिंधुदुर्गात आले की कुडाळ मालवणला नक्की काय मिळणार आहे हे देखील ते मला विचारून जातात किंवा शिंदे साहेबांना विचारतात. पण मी परवाच माननीय निलेश राणे साहेबांना एक ग्वाही दिलेली आहे, ज्याचा उल्लेख जाहीरपणाने या ठिकाणी मी करतो. मी निलेश राणे साहेबांना सांगितलं की माझ्याकडे MIDCतनं मला तुम्हाला 50 कोटी रुपये द्यायचे आहेत. त्या 50 कोटी रुपयामध्ये कशा पद्धतीनं रचना करायची आहे हे तुम्ही ठरवा.
निलेशजी सांगतील त्या 50 कोटीवर त्यांचा मित्र म्हणून, उद्योग मंत्री म्हणून मी सही करणार आहे. हे देखील बक्षीस नाही, हे देखील सहकार्य आज मी निलेशजींना इथं करणार आहे. आणि मला असं वाटतं की निलेशजी हल्ली एखाद्याला चांगल्या पद्धतीनं, त्याला आपण काय म्हणतो, हरभऱ्याच्या झाडावर चढवतात. पण एकनाथ शिंदे साहेबांचा मी स्वभाव तुम्हाला सांगितला. जेवढं प्रेम एकनाथ शिंदे साहेबांचं माझ्यावर आहे त्याच्यापेक्षा कंकणभर जादा हे निलेश राणेंवर आहे. हे आज मी बघितलेलं आहे. आणि म्हणून निलेशजी मी 50 कोटीच सांगितलंय. आज साहेब उशिरा इथे येत आहेत, कदाचित श्रीनगरवरनं याला त्यांना उशीर झाला असेल, पण मी खात्रीलायक सांगतो आज उशिरा आलेल्याचं प्रायश्चित्य करोडो रुपयाचा निधी, विकास निधी तुम्हाला शिंदे साहेब देतील आणि या सिंधुदुर्गातनं पुन्हा एकदा मुंबईला जातील. कारण शेवटी सभा कुठच्या मानसिकतेतनं घेतली, सभा कशासाठी घेतली, सभा घेण्यासाठी तुम्ही किती मेहनत केलेली आहे हे सगळं शिंदे साहेबांना माहिती आहे. आणि म्हणून काही लोक त्या फेसबुकवर असेल, सोशल मीडियावर असेल, काही गोष्टी आता उद्या टाकतील, पण मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. आज एक सिद्ध झालेला आहे, या सिंधुदुर्गामध्ये सगळ्यात मोठा जर पक्ष कुठचा असेल तर तो दीपकभाई केसरकर आणि निलेश राणेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना हा पक्ष आहे. आणि हे निलेशजींनी आज सिद्ध करून दाखवलेलं आहे. दीपकभाई देखील आजारी असल्यामुळं येऊ शकले नाहीत. हे जाणीवपूर्वक मी का बोलतोय, नाही तर उद्या दीपक केसरकर निलेश राणे यांच्या सभेला उपस्थित नाहीत. निलेश राणेंनी सन्मानपूर्वक निमंत्रण, संपर्क मंत्री म्हणून मी देखील सन्मानपूर्वक निमंत्रण हे माननीय दीपकभाईंना दिलेलं होतं, परंतु त्यांच्या आरोग्याच्या अडचणीमुळं ते या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत. हे देखील मला प्रामाणिकपणाने इथं नमूद केलं पाहिजे. आणि विकासाची जी कामं आहेत, नगरपालिकेला पैसा द्यायचा असेल, MMR DA मधनं काही निधी उपलब्ध करून द्यायचा असेल, MSRDC मधनं काही निधी उपलब्ध करून द्यायचा असेल, झोपडपट्टी पुनर्वसन मधून काही निधी उपलब्ध करून द्यायचा असेल, या सगळ्या निधीची जबाबदारी माननीय एकनाथ शिंदे साहेब घेतील. आणि निलेशजी, आम्ही सगळे मंत्रिमंडळातले सहकारी, माझ्याकडे उद्योग विभाग आहे, हक्कानं तुम्ही मला वाटेल ते सांगा. आज आरोग्य विभाग प्रकाश आंबेडकरांकडे आहे, ते देखील आपले सहकारी आहेत, ते देखील तुम्हाला मतदान करणार आहेत. ते आपल्या शेजारच्याच जिल्ह्यातनं निवडून आलेत, त्यांचं लक्ष देखील या सिंधुदुर्गावर आहे. उदय सामंत राणे एकत्र आल्यानं सिंधुदुर्गात अनेकांना पोटशूळ उठलंय, असं विधान उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलं. आता काही चिंता नाही, सगळे सामंत राणेंसोबत आहे, असं आश्वासित देखील केलं. दादा भुसे शालेय शिक्षण मंत्री आहेत. शालेय शिक्षण मधला कुठचा जर विषय असेल तर ते देखील दादा भुसे साहेब नक्की आपल्या मार्गदर्शनाखाली सोडवतील. हा देखील विश्वास आपल्या सगळ्यांच्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांच्या वतीनं मी आपल्याला या ठिकाणी देतो. कारण शेवटी आपल्याला शिवसेना वाढवायची आहे, धनुष्यबाण वाढवायचं आहे. आणि मगाशी मी कोणाशी तरी चर्चा करत असताना मुद्दाम बोललो की मला 15 दिवसापूर्वीचं निलेशजींचं एक भाषण आठवतं की कोणाशीही संघर्ष न करता, महायुतीचा अपमान न करता आपल्याला आपली शिवसेना वाढवायची आहे. आणि आज त्याची प्रचिती आलेली आहे की युबीटी मधले हजारो लोक आज शिंदे साहेब आल्यानंतर आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. ही खऱ्या अर्थानं निलेशजी तुमच्या कामाची पोचपावती आहे, दत्ता सामंतांच्या संघटन कौशल्याची पोचपावती आहे. मी समाधानी आहे की निलेश राणेंचा खास माणूस हा सामंत आहे. आणि मगाशी हे देखील त्यांनी सांगितलं, एका सामंताबरोबर दुसरा सामंत फ्री आहे, राजा सामंत. त्याच्यामुळे सगळे आम्ही सामंत हे राणेंसोबत आहोत. आणि सामंत ज्यावेळी राणेंसोबत आले किंवा राणे सामंतांसोबत आले तर अनेकांच्या पोटात पोटसूळ सिंधुदुर्गामध्ये देखील उठला. परंतु मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीकडे वाईट नजरेनं बघण्यापेक्षा चांगल्या नजरेनं जर आपण बघितलं तर ही सगळी झालेली आमची युती किंवा आम्ही जे सगळे एकत्र आलेलो आहोत हे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र आलेलो आहोत, असा विचार देखील काही नतद्रष्ट पुढाऱ्यांनी करण्याची गरज आहे. उगाच काही गोष्टी करायच्या. आज तर असं सांगण्यात आलं होतं की एकनाथ शिंदे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाहीत. पण मला पत्रकारांना देखील विनंती करायची आहे, या सभेकडे आपण सकारात्मक बघितलं पाहिजे. जो नेता श्रीनगरमध्ये होता, महाराष्ट्राच्या जनतेच्या सेवेसाठी गेला होता, परंतु आपला एक आमदार, आपला एक सहकारी, आपला एक कुटुंबातली व्यक्ती आपली वाट बघतोय म्हटल्यानंतर तिथलं सगळं काम उरकून त्यांना भेटण्यासाठी आणि तुम्हाला भेटण्यासाठी ते सिंधुदुर्गामध्ये येत आहेत. आजपर्यंतच्या राजकीय इतिहासात महाराष्ट्रात जे घडलं नाही ते पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबांनी करून दाखवलंय.
ठाकरेंसोबत असताना दत्ता सामंतांना पक्षात घेण्याचा प्रयत्न केला, मात्र दत्ता सामंत प्रतिसाद देत नव्हते, असा किस्सा मंत्री उदय सामंतांनी सांगितलाय. पाहूया. दत्ता सामंतांच्या ज्या भावना आहेत त्या खरोखरच योग्य भावना आहेत. मी अनेक वेळा दत्ता सामंतांचा देखील किस्सा सांगितला. मी ज्यावेळी तिकडे होतो आणि दत्ता सामंत इकडे होते त्यावेळी दत्ता सामंतांना माझ्यासोबत घेण्याचा मी अनेक वेळा प्रयत्न केला. पण निलेशजी प्रत्येक व्यासपीठावर सांगतो आणि प्रत्येक व्यासपीठावर सांगत राहणार आहे की दत्ता सामंतांनी त्यावेळी आम्हाला प्रतिसाद दिला नाही. ज्यावेळी दत्ता सामंतांशी मी बोललो त्यावेळी त्यांनी मला काय उत्तर दिलं असेल, मी जर तुमच्याकडे पाहिजे असेल तर राणेंना तुमच्याकडे घ्या, तरच मी येऊ शकतो, नाहीतर राणेंना सोडून भविष्यात कधी मी तुमच्यासोबत येणार नाही, असा निष्ठावान कार्यकर्ता राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झाला आणि आज ते तुम्हाला साथ देत आहेत, त्याच्याबद्दल आम्हाला देखील कौतुक आहे. आणि मगाशी कोणीतरी दत्ता सामंतच म्हणाले की निलेश राणे हे भावनिक आणि हळवे आहेत. मी त्यांचं मध्ये एक भाषण ऐकलं. संजय पडते ज्यावेळी पक्षामध्ये आले त्यावेळी त्यांचं भाषण मी आवर्जून ऐकलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे वाक्य म्हटलं होतं, मला असं वाटतं की असा संवेदनशील लोकप्रतिनिधी, असा भावनिक लोकप्रतिनिधी आपल्या सगळ्यांना मिळाला आहे. ते म्हणाले की राणे साहेबांच्या शिवसेनेच्या कारकिर्दीमध्ये जे शिवसेनेला वैभव होतं, वैभव म्हणजे वैभव संपन्न, आता परत त्याचे मी नाव घेतलं म्हणून काहीतरी वेगळंच सुरू व्हायचं, तर ते गतवैभव मी प्राप्त करून देणार आहे. आणि त्याला मी सुरुवात केली कारण राणे साहेबांचे त्यावेळेचे सगळे सहकारी, दत्ता सामंत असतील, संजय पडते असतील, ही सगळी मंडळी पुन्हा एकदा एकत्र येऊन निलेश राणेंना आशीर्वाद देत आहेत, हे सांगणारं नेतृत्व तुम्हाला मिळालंय. आणि म्हणून संजय पडते साहेब तुम्हाला देखील मला विनंती करायची आहे, दत्ता सामंत साहेब तुम्हाला देखील मला विनंती करायची आहे की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निलेशजींचं नेतृत्व तुम्ही सांगितले ते खरं आहे. आणि हे जाहीरपणानं मी सांगतो की असे क्वचित नेते असतात की ज्यांचा संपर्क स्वतःचा मतदारसंघ सोडून दुसऱ्याच्या मतदारसंघामध्ये देखील असतो. आणि म्हणून चिपळूणची सांगण्याची आवश्यकता नाही, माझ्या मतदारसंघामध्ये देखील, रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघामध्ये देखील निलेश राणेंना मानणारा वर्ग आहे, हे त्यांनी त्यांच्या कर्तृत्वानं सिद्ध केलेलं आहे. आणि म्हणून चिपळूण असेल, संगमेश्वर असेल, गुहागर असेल, या सगळ्या परिसरामध्ये स्वतःला मानणारा गट म्हणण्यापेक्षा स्वतःचा एक चाहता वर्ग निलेश राणेंनी अख्ख्या कोकणामध्ये निर्माण केलाय. आमदार निलेश राणेंच्या स्वभावाचं वर्णन करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फणसाचं त्यांना विशेषण दिलं, तसेच त्यांचं सुरू असलेल्या कामाचा अभिमान वाटतो असं म्हणत एकनाथ शिंदेंनी निलेश राणेंचं भरभरून कौतुक केलंय. हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. ही कोकणी माणसं शिवसेनेवर, बाळासाहेबांवर प्रेम करणारी आहेत. आणि या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात आल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यात आल्यासारखं वाटतं, असा अनुभव या ठिकाणी येतो. आणि म्हणून हा भगवा इथे डौलाने फडकतोय. या भगव्यासाठी जान कुर्बान करणारे कोकणातले शिवसैनिक हे भगव्याचे वारसदार आहेत. आणि मी एवढंच सांगतो कि विरासत से तय नहीं होते, सियासत के फैसले ये तो उड़ान तय करेगी कि ये आसमान किसका है. आणि म्हणून आपले ज्येष्ठ नेते नारायण राणे साहेबांचे सुपुत्र निलेश राणे यांच्या खांद्यावर शिवसेनेचा भगवा आहे. आपला निलेश राणे हा फणसासारखा आहे. बाहेरून कठोर दिसत असला तरी आतून प्रेमळ आणि गोड आहे ना. आणि शिवसेनेचा भगवा घेतल्यापासून अगदी फक्त कामावर आणि विकासावर त्यांनी लक्ष दिलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की निलेश या भागाचा आमदार आहे आणि त्याचे रक्त भगवा आहे. राणे साहेब बाळासाहेबांच्या मुशीत घडलेले आहेत आणि त्यांचा तो चिरंजीव आहे, याचा मला अभिमान आहे. या ठिकाणी एवढंच सांगतो की स्वाभिमानाने पेटून उठलेला, अडी अडचणीला धावून जाणारा तो खरा शिवसैनिक आहे. आणि म्हणून या कोकणामध्ये आपण पाहिलं तर
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये कोकणच्या मतदाराने शिवसेनेवर आणि महायुतीवर आपला विश्वास दाखवून दिला आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मुंबई सिंधुदुर्ग गोवा एक्सेस कंट्रोल ग्रीनफील्ड रस्ता होणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मोठी माहिती. दाभोळ समुद्रात एलईडी पुरवणाऱ्या बोटींवर कारवाई. आणि ठाकरेंसोबत असताना दत्ता सामंतांना पक्षात घेण्याचा प्रयत्न केला. उदय सामंतांचा मोठा खुलासा. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.